धनशक्ती विरोधी जनशक्ती निवडणुकीत मला विजयी करा. माजी आमदार काकासाहेब पाटील. काँग्रेस उमेदवार काकासाहेब पाटील यांच्या प्रचारार्थ वार्ड क्रमांक 23 मध्ये भव्य रॅलीचे आयोजन. 10 मे रोजी होणाऱ्या कर्नाटक विधानसभा निवडणुकीत निप्पाणी विधानसभा मतदारसंघातून काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार म्हणून मी निवडणूक लढवीत असून धनशक्ती विरोधी जनशक्ती या निवडणुकीत मला तुम्ही आपले बहुमत देऊन विजय करा व तुम्हा सर्वांची सेवा करण्याची संधी द्यावी असे आवाहन माजी आमदार काकासाहेब पाटील यांनी केले. ते निप्पाणी येथील जामदार प्लॉट येथे आयोजित काँग्रेस सभेत बोलत होते. प्रारंभी कार्यक्रमाचे स्वागत भक्तियार कोल्हापूर यांनी केले तर जरार खान पठाण यांनी प्रास्ताविक केले. पुढे बोलताना काकासाहेब पाटील म्हणाले, विरोधी उमेदवाराकडून तुम्हाला अनेक पद्धतीचे आमिषे आश्वासने येतील. कोणत्याही भूलथापांना बळी न पडता काँग्रेस पक्षाच्या पाठीशी राहण्याचे आवाहन केले. या मतदानासाठी जागरूक मतदारांना करण्यासाठी जी आपली फेरी झालेली आहे, तर त्यासाठी आपण सगळ्यांनी उत्साहानं मतदान केंद्रावर जाऊन एक नंबरला माझं नाव आहे एक नंबर मतदारांच्या ह्याच्यावर हाताचं शिका बटन दाबून मला प्रचंड बहुमत मतदान निवडून द्यावा असं मी आपल्याला विनंती करतो. ही निवडणूक जनशक्ती विरुद्ध जनशक्ती अशा प्रकारची आहे, तर त्यासाठी कोणाच्याही दबावाला बळी न पडता किंवा बाकीच्या इतर न करता आपण सगळ्यांनी मतदान करावं अशा प्रकारचे मी तुम्हाला विनंती करतो आणि मला पुढच्या कार्यक्रमाला जायला परवानगी द्यावी असं मी ते. या प्रसंगी माजी जिल्हा पंचायत सदस्य सुमित्रा उगडे, पंकज पाटील, सुप्रिया पाटील, जरार खान पठाण आदींनी आपले मनोगत व्यक्त करून काकासाहेब पाटील यांना बहुमताने विजयी करण्याचे आवाहन केले. प्रत्येक भागात तुमच्या निप्पाणी शिकीत प्रत्येक वार्डावर्डात प्रत्येक घराघरात प्रत्येक भागात प्रत्येक जागागावात सगळ्यांच्या घरात काय झालं, भांडणं लावायला सुरुवात केली. एवढंच नाही तर त्यांनी घरातल्या नवरा बायकोंच्या घरामध्ये जे नवरा बायको असतात त्यांच्या घराघरात सुद्धा भांडणं लावायला सुरुवात केली. त्यांनी सांगतात जिथं जिथं त्यांची सत्ता नव्हती तिथं तिथं त्यांनी एकही रुपयाचा विकास कुणाला करू दिला नाही, एकही रुपयाचं कुठलं काम करू दिलं नाही, फक्त जनतेला त्रास द्यायचे आणि जनतेवर अन्याय करायचं त्यांनी काम केलं. मी एवढं काम केलं तेवढं काम केलं एवढा फंड आणला फक्त ते जाहिरात बाजून मोठमोठे बॅनर करायसाठी आपली प्रसिद्धी करायसाठी त्या येणाऱ्या मोठ्या कामाचं आपलं 40% कमिशन घ्यायचं आणि आपल्या बँका मोठं करायचं काम त्यांनी केलेलं आहे. त्यांनी कुठलाही विकास त्यांनी आपल्या मुलाबाळांचा विचार केला नाही. त्यांनी सांगितलं आम्ही निवडून आल्यानंतर आम्ही तरुणांच्या हाताला काम देतो, महिलांच्या हाताला काम देतो, तरुणांना नोकऱ्या उपलब्ध करून देतो. मला वाटतं ह्या वार्डमध्ये किती लोकांना त्यांनी नोकऱ्या उपलब्ध करून दिल्या, तो आपल्या तरुण मुलांना किती मुलांना त्यांनी नोकऱ्या उपलब्ध करून दिल्या सगळ्या, किती महिलांच्या हाताला काम लागले जरा सांगा. महिला पाण्याचं बिल यायला लागले, बिल येते खरं पाणी येत नाही, ही वस्तुस्थिती आहे. हे आता नगरपालिका कुणाकडे आहे, त्यांच्याकडेच आहे. त्यांनी पाणी द्यायला पाहिजे का नको, हा एक साधा प्रश्न आहे, आपला रोजचा प्रश्न आहे. रोज पुरुष मंडळी कोणी पाणी भरत नाही, तुम्हालाच रात्री अहोरात्री 12, 1, 2, 3 कधी सोडतील त्यावेळेला पाणी आपल्याला भरायला लागते. तर माझी एक कळकळीची विनंती आहे, जी खालच्या लेवलपर्यंत एक गल्ली बोळातून काम करणारी मंडळी सगळी इथं बसलेली आहे, सगळी काकासाहेब पाटलांच्या सोबत आहे, आपण सुद्धा काकासाहेब पाटलांच्या सोबत राहणं ही आत्ताची काळाची गरज आहे. इथं सगळ्यांचे बचत गट आहेत काय, हात वर करा, कुणाकुणाचे बचत गट आहेत त्यांचे हात वर करा. कुठल्या कुठल्या बँकेतनं कर्ज घेतात मला माहिती आहे, ते बँकवाले आता वसुलीला आणते का सध्या याल नाहीत. होणाऱ्या विधानसभेच्या इलेक्शन साठी माझे वडील काँग्रेस कडून उभे आहेत, तर त्यांचं चिन्ह हात आहे, हाताला मतदान करून तुम्ही निवडून आणावं ही विनंती. बरं मी महिला म्हणून सांगायले, काकांची मुलगी म्हणून सांगायले, पण तुम्ही सगळ्यांनी का ऐकायचं, कारण प्रत्येक पक्षवाला येतो आणि आपण आपल्याला मतदान करा म्हणतो, पण तुम्ही काँग्रेसवाल्यांचंच का ऐकायचं किंवा माझंच का ऐकायचं, तर हे गॅरंटी कार्ड हे तुम्हाला सगळ्यांना मिळालंय. तांदूळ मोफत मिळणार आहे, म्हणजे तुमच्या घरात जर रेशनवरती 4 जणांची नाव असली तर 40 किलो तांदूळ घेऊन जायचं. आता पूर्वी सारखं परत कॅरी बॅग घेऊन रेशन आणायला जायचं नाही, पोतं घेऊन जायचं, कारण 40 किलो ना तांदूळ आपण घेऊन यायचं. उनको कर्नाटका में फील्डिंग पर लगाया, कहा कि आपको ईडी आईडी सीबीआई से बचना है, तो सुना है कर्नाटका में कांग्रेस गवर्नमेंट बहुमतों से जीतकर आ रही है, वहां जाकर उनका खेल खराब करो.
खेल खराब करने के लिए वो लोग महाराष्ट्र को छोड़कर कर्नाटका में आए हुए हैं। तो क्या आप लोग ऐसे खुदगर्ज लोगों का शिकार होना चाहते हो? क्या आप लोग ऐसे खुदगर्ज लोगों का शिकार होना चाहते हो? यही आपकी आवाज काका साहब पाटिल के जीत का सबूत है। यही आपकी आवाज काका साहब पाटिल की जीत का सबूत है। मैं आपको बता रहा हूँ, इनको यहाँ की जनता से, इनको यहाँ के क्षेत्र से, इनको यहाँ के लोगों से कोई लेना देना नहीं है। इनको बस एक ही लेना देना है, हमें हमारा अस्तित्व, मतलब उनका अस्तित्व बचाना है। उनको वहां पे सीबीआई ईडी आईडी तकलीफ ना दे, इसलिए जो सीमा भाग है वहां जाकर जो कांग्रेस के प्रत्याशी बहुमतों से जीत रहे हैं उनका खेल खराब करो। और ये बंद पड़ी हुई घड़ियाल आपका खेल खराब करने के लिए आई है। यावेळी काँग्रेस कार्यकर्ते व महिलांकडून जोरदार शक्ती प्रदर्शन करून रॅलीचे आयोजन करण्यात आले। यावेळी या कार्यक्रमास मंजिरी ताई पाटील, सुयोगिता कांबळे, वैशाली खोत, अनवर बागवान, दोस्त मोहम्मद पठाण, अल्लाह बख्श बागवान, मोहम्मद खानापुरे, शरीफ बेपारी, फैयाज मकानदार, मुन्ना पटेल, कुतुबुद्दीन हदाले, रहिमतुल हदाले यांच्यासह काँग्रेस कार्यकर्ते महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते।